बोला है काय बघा, ए वॉटर मेन ऑफ 500 एमएम इंटरनल डायमीटर, ये वॉटर मेन ऑफ 500 एमएम इंटरनल डायमीटर एंड 20 एमएम थिक, म्हणजे इकडे 20 आणि इकडे 20, त्यामुळे तेव्हा डी आर इज इक्वल टू 500 एमएम एंड 20 एमएम थिक, म्हणजे डी ओ किती आला, डी आर प्लस 2 टाइम्स थिकनेस, 2 टाइम्स का, तर इकडे पण थिकनेस असते आणि इकडे पण थिकनेस असते, म्हणून काय होतं तेव्हा 500 प्लस 2 टाइम्स थिकनेस किती दिले, 20 एमएम दिले, राईट. ए वॉटर मेन ऑफ 500 एमएम इंटरनल डायमीटर आहे, 20 एमएम थिक म्हणतात, म्हणजे 20 एमएम थिक म्हणजे हे किती झालं बघा, 500 प्लस 40, म्हणजे टोटल आउटर डायमीटर किती झाला, 540 एमएम, तर इथं आपण लिहिलेलं आहे. ठीक आहे, त्याला पुढे काय म्हटलंय बघा, इज रनिंग फुल, इज रनिंग फुल ऑफ वॉटर, इज रनिंग फुल ऑफ वॉटर म्हणजे काय, इथं पाणी आहे सगळीकडे, इकडे काय इकडे पाणी आहे, हे पाण्याने भरून पाईप काय वाहत आहे, ओके. द वॉटर मेन इज ऑफ मेड ऑफ कास्ट आयर्न, म्हणजे हे जे काय आहे ते कास्ट आयर्न मटेरियलच बनवलेलं आहे असे सांगितले, आणि इज सिम्पली सपोर्टेड ॲट टू पॉइंट्स, हे काय केले, सिम्पली सपोर्टेड टू पॉइंट्स म्हणून सांगितलेलं आहे. 10 मीटर अपार्ट, म्हणजे आता डिस्टन्स किती दिले, 10 मीटर अपार्ट दिलेला आहे, ओके. फाइंड मॅक्सिमम स्ट्रेस इन मेटल, फाइंड मॅक्सिमम स्ट्रेस इन मेटल काढायचं दिलेलं आहे, ठीक आहे. त्यानंतर इफ सी आय अँड वॉटर वेट डेन्सिटी, म्हणजे सी आय ची वेट डेन्सिटी अँड वॉटरची वेट डेन्सिटी, वॉटरची वेट डेन्सिटी काय देण्यात आली, इफ द सी आय वॉटर वेट डेन्सिटी इज 7 to 000, 7 to 000 न्यूटन पर मीटर क्यूब, न्यूटन पर मीटर क्यूब अँड 10,000 न्यूटन पर मीटर क्यूब दिलेलं आहे रिस्पेक्टिवली, आणि आपल्याला काय करायचं आहे, मॅक्सिमम स्ट्रेस किती डेव्हलप होतं हे फाइंड आउट करायचं आहे. मग आपण काय करणार आहे, येस फॉर्म्युला काय होता, एम बाय आय इज इक्वल टू सिग्मा बाय वाय, तर सिग्मा फाइंड आउट करायचं आहे आपल्याला, इथं सांगितलं आहे वाय काय असणार आहे, सांगा आता टोटल 540 आहे ना, हे 540 मी मग म्हणजे काय मी लिहू शकतो, यस वाय मॅक्स इज इक्वल टू डी बाय टू, म्हणजेच काय 540 टू 270 एम एम, काय झालं 270 एम एम, राईट. त्यानंतर आपल्याला काय काढायचं आहे, यस वाय मॅक्स आला, आय काढायला पाहिजे, आयचा फॉर्म्युला काय असणार आहे याच्यासाठी, आय इज इक्वल टू 5/64 कॅपिटल डी रेस टू 4 मायनस स्मॉल डी रेस टू 4 आपला फॉर्म्युला, 5/64 कॅपिटल डी किती आहे 540 आहे ना, मायनस स्मॉल डी किती आहे 500 आहे, जर हे तर कॅल्क्युलेशन आपण कॅल्सिममध्ये केले तर आय ची व्हॅल्यू येते 1.105 into 10^9 mm raised to 4 आहे, ठीक आहे. झालं काय काय, हे मेजरला हे मेजरला हे काढायचं, एम पाहिजे आता, काय पाहिजे आहे एम, ओके. तर एम कसं कॅल्क्युलेट करणार रे, सिम्पली सपोर्टेड बीम दिले, वॉटरची वेट डेन्सिटी दिले, कास्ट आयरनची वेट डेन्सिटी दिले, म्हणजे काय हा पूर्ण ॲज अ यूडीएल ऍक्ट झालेला आहे, काय झाला आहे यूडीएल ऍक्ट झालेला आहे बीमवर, आणि एम तर फॉर्म्युला काय, जर यूडीएल ऍक्ट होत असेल तर एम इज इक्वल टू डब्ल्यू एल स्क्वेअर बाय 8, डब्ल्यू एल स्क्वेअर बाय 8, बरोबर आहे. मग डब्ल्यू किती माहीत आहे का आपल्याला,
तिलगडा उत्तर नाही तर तो आपल्याला पहिला पर मीटर रन काढावा लागेल पर मीटर रन काढावा लागेल मग त्यासाठी काय करायला पाहिजे आपल्याला यस वेट डेन्सिटीचा फॉर्म्युला काय यस वेट डेन्सिटी ऑफ कास्ट आयरन फॉर वन मीटर रन फॉर वन मीटर रन वेट डेन्सिटीचा फॉर्म्युला काय असतो यस सॉरी किंवा वेट ऑफ पाईप म्हणजे आपण काय म्हणजे वेट ऑफ पाईप फॉर वन मीटर रन आणि सी आय साठी ओके याचं फॉर्म्युला काय असणार आहे वेट डेन्सिटी इंटू व्हॉल्यूम त्या असणार इंटू व्हॉल्यूम असणार त्या असणार आहे वेट डेन्सिटी इंटू व्हॉल्यूम तर वेट डेन्सिटी सी आय ची किती दिली आहे 72,000 ती दिली आहे व्हॉल्यूम म्हणजे काय एरिया इंटू लेंथ एरिया आपल्याला माहित आहे का पाईपचा नाही माहित बरोबर आहे मग त्यामुळे एरिया पहिला पाईपचं काढावं लागेल एरिया ऑफ पाईप इज इक्वल टू पाईप फॉर्म आहे ना मग एरिया काय असणार आहे पाय बाय फोर कॅपिटल डी स्क्वेअर मायनस स्मॉल डी स्क्वेअर बरोबर आहे एरिया ऑफ पाईप काय असणार आहे कॅपिटल डी स्क्वेअर मायनस स्मॉल डी स्क्वेअर बरोबर आहे पाय बाय फोर कॅपिटल डी म्हणजे काय असणार हा पाईपचा हे असणार आहे बरोबर आहे तर कॅपिटल डी काय 540 स्क्वेअर मायनस 500 स्क्वेअर जर हे एरिया ऑफ पाईप तुम्ही काढला तर किती येते झिरो पॉईंट झिरो झिरो पॉईंट झिरो 327 एम एम स्क्वेअर ही काय येते एरिया ऑफ पाईप तसंच एरिया ऑफ वॉटर एरिया ऑफ वॉटर म्हणजे हे जे पाणी आपण वाहत आहे त्याचा एरिया काढायचा असेल तर काय होईल आपला यस पाय बाय फोर बी स्क्वेअर पाय बाय फोर बी स्क्वेअर का ह्यातून ते पाणी चाललंय आणि किती आहे ते डी पाय बाय फोर 500 स्क्वेअर हे जर कॅल्क्युलेट कॅल्सिममध्ये केलं तर एरिया येतोय 0.19 60 मीटर स्क्वेअर कारण का हे काय केलं आपण मीटर मध्ये घेतलेलं आहे सॉरी एम एम स्क्वेअर येते कारण का हा एम एम मध्ये आहे हा एम एम मध्ये आहे ठीक आहे तर त्यानंतर मग असे काय काढा म्हणतो आपण एरिया इंटू लेंथ वेट ऑफ पाईप काढा लागेल ना मग ते इथं कंटिन्यू करतो वेट ऑफ पाईप इज इक्वल टू 72,000 इंटू एरिया इंटू लेंथ एरिया किती आला 0.0327 आणि लेंथ किती आहे 1 मीटर साठी काढायचं आहे काय करायचं आहे 1 मीटर साठी काढायचं म्हणजे हे जर कॅल्क्युलेशन तुम्ही केला तर इथे 2354 न्यूटन येते 2354 न्यूटन तसंच वेट ऑफ पाईप काढले तसं वेट ऑफ वॉटर काढायचं काय काढायचं वेट ऑफ वॉटर काय असणार आहे वेट डेन्सिटी इंटू व्हॉल्यूम बरोबर आहे मग वेट डेन्सिटी वॉटरची किती दिली आहे 10,000 दिलेली आहे व्हॉल्यूम काय असणार आहे एरिया इंटू लेंथ असणार आहे म्हणजे 10,000 एरिया किती आला आहे बघा वॉटरचा हा आला आहे 0.1960 लेंथ 1 मीटर साठी काढायचा आणि जर कॅल्क्युलेट केला तर आन्सर येते 1960 काय ते 1960 न्यूटन हे वेट ऑफ वॉटर ठीक आहे तर आपल्याला टोटल वेट काढावं लागेल कारण का 1 मीटर रनसाठी जर काढलं सपोज 1 मीटर आहे हे 1 मीटर आहे त्यात सी आय पाईप पण आणि वॉटर पण आहे ना मग या दोघांचं ऍडिशन करावं लागेल म्हणजे टोटल वेट
total weight is equal to weight of pipe plus weight of water. तो weight of pipe की क्या है? 2354 है. plus weight of water की क्या है? 1960 है. ये चीज़ जब बेरिस के लिए तो weight है 3364 के लिए 3364 3364 डिवाइडेड बाय वेट ये इधर कैलकुलेट किया तो ये मिलता है 53925 न्यूटन मीटर कारण ये अपन मीटर में दिया है हम ये तो एक मिनट में क्या मार्क कर सकते हैं तो क्या भी न्यूटन एमएम क्या करा हुआ है जैसे कि इनटू 10^2 ठीक करा होगा जी भी एम आता ठीक है माफ कर पर मेरा भाई तो आप रहेगा एम बाय आर इज इक्वल टू सिग्मा बाय वाई एम कितने होगा 53925 इनटू 10^3 ओके आई कितने यस आई 1.05 into 10^9 is equal to sigma का डेल्टा है divided by y. y कितना आ रहा है तो 270 आ रहा है. अच्छा ये कैल्सियम में जब तुम्हें कैलकुलेट किया तो सिग्मा ये तो है 13.17 कितने तो 13.17 न्यूटन पर एमएम स्क्वेअर हे आपल्याला त्यांनी काढायला सांगितलं होतं क्लियर आहे लक्षात आलं तर हे जरा ऍप्लिकेशन ओरिएंटेड एक्झाम्पल आहे आणि एकदा एक्सप्लेन करतोय एक पाण्याची पाईप आहे हॉलो तर त्याच्यामध्ये पाणी वाहत आहे भरून विकासाची पाईप आहे आणि याचा आउटर डायमीटर 540 आहे इंटरनल डायमीटर किती 500 आहे ठीक आहे वेट ऑफ वेट डेंसिटी ऑफ सी आहे काय आहे 72000 आहे वॉटरची 10000 आहे म्हणून आपलं फॉर्म्युला काय एम बाय सिग्मा बाय वाय वाय म्हणजे काय ह्याच्या निम्न डिस्टन्स ना तरी तर कॅल्क्युलेट केलेला डी बाय 2 त्यानंतर आय कॅल्क्युलेट करायचं आहे फॉलो पाईप बाय सर्क्युलर सेक्शन जर फॉर्म्युला काय 5/64 कॅपिटल डी रेस टू 4 - स्मॉल डी रेस टू 4 ते कॅल्क्युलेट केले केवढे येते ठीक आहे त्यानंतर एम कॅल्क्युलेट करायचा हे सिंपली सपोर्टेड बीम म्हणून ऍक्ट झालेला आहे आणि हा यूडीएल आहे ना लोड डायमेंशन ऑफ वेट म्हणजे प्रत्येकाचे कॅल्क्युलेट की काय आपण मिळते पण डब्ल्यू माहित नाही आपल्याला म्हणून काय केलं वेट ऑफ पाईप काढलं वेट ऑफ वॉटर काढलं आणि त्या दोघांचं ऍडिशन केलं आणि ते मग इथे वापरलं त्याच्यावर एम काढलं आणि हे एम ह्या इक्वेशन मध्ये वापरल्यावर आपल्याला काय मिळालं सिग्माची व्हॅल्यू मिळाली ओके Thank you.